नमस्कार. गजाली या कार्यक्रमामध्ये पुन्हा आपल्या सगळ्यांचं स्वागत. गोमंतकानं मराठी रंगभूमीला अनेक कलाकार दिले, पण जे कलाकार पडद्याच्या पुढे आले त्या सगळ्यांची नावं आज आपल्याला पाठ आहेत. पण याच्यामध्ये असे कलाकार आहेत की जे नेहमीच पडद्याच्या मागे राहिले, परंतु त्यांचं योगदान हे पडद्यासमोरून ज्या कलाकारांनी दिलं त्यांच्या इतकंच किंबहुना त्यांच्यापेक्षा थोडंसं जास्तही आहे. असेच एक ज्येष्ठ कलाकार की जे नेहमी पडद्याच्या मागे राहिले, परंतु मुख्य पडदा उघडल्यानंतर ज्यांचं कर्तृत्व आपण अनेक वर्ष पाहत आलो, त्यांचं नाव आपल्या लक्षात राहिलं नाही, म्हणून आज मुद्दाम गजाली या कार्यक्रमामध्ये त्यांना आपल्या भेटीला बोलावलं आहे. ते आहेत मराठी रंगभूमीवरचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे नेपथ्यकार बाबा पार्सेकर. बाबा, प्रुडंटच्या गजाली कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत करतो. बाबा, मला सांगा, तुमचं बाबा हे तुमचं खरं नाव का, नाही तर तुमचं खरं नाव काय? माझं नाव सुरेश. हो, मग सुरेशचं बाबा कसं झालं? नाही, पहिल्यापासून मला बाबाच म्हणतात. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे लहानपणापासून बाबाच. हां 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 हां. कारण काय की मी त्यावेळेला लहान होतो, घरात एकटाच मुलगा, हां त्यामुळे सगळे मला बाबाच म्हणायचे. आणि नंतर मी ज्यावेळेला मुंबईला आलो त्यावेळी शाळेत नाव घालताना काय घालायचं, बाबा कसं घालणार, हां. म्हणून माझ्या आत्याने माझं नाव सुरेश ठेवलं. अच्छा, म्हणजे हे शाळेतलं नाव? शाळेतलं नाव. बाबा, तुमचा जन्म पारशातला? हां, जन्म पारशातला. आणि तुमच्या घरामध्ये म्हणजे तुम्ही नेपथ्यकार झालात, म्हणजे त्याचा कलेशी संबंध आहे, आर्टशी, त्याच्याकडे मी नंतर येतो. पण मग तुमच्या घरामध्ये नृत्य, नाट्य, संगीत, कला याच्यापैकी काय होतं? म्हणजे सगळं सगळं होतं त्याच्यामध्ये. अरे वा. माझे काका परशुराम बुवा पार्सेकर, हां. त्यांची नाटक कंपनी पण होती. अच्छा. बँड होता आमच्या पारसे गावात, मोठा बँड होता. हां. त्या बँडमध्ये श्रीधर पार्सेकर क्लॉर्नेट वाजवायचा, हार्मोनियम वाजवायचा, डफ वाजवायचा. माझे वडील चित्रकार होते, मूर्तिकार होते. तुमच्या वडिलांचं नाव? अनंत पार्सेकर. हो, अनंत पार्सेकर म्हणजे गोव्यात खूप फेमस. ते जलतरंग अप्रतिम वाजवायचे. त्याच्यानंतर दामोअण्णा पार्सेकर माझे दुसरे काका, ते तबला वाजवायचे. ते ललित कला दर्श वगैरे मुंबईत आल्यानंतर त्यांनी सगळ्या नाटक कंपनीमध्ये त्यांनी वाजवलेलं आहे तबला. नंतर श्रीधर पार्सेकर, त्याच्या श्रीधर पार्सेकरचा धाकटा भाऊ सहदेव पार्सेकर, तोही व्हायलिन चांगल्यापैकी वाजवायचा. अच्छा. तो एस डी बर्मन, आर डी बर्मन, एन दत्ता ह्या सगळ्या म्युझिशियनकडे, म्हणजे म्युझिक डायरेक्टरकडे वाजवायचं व्हायलिन. तर त्यामुळे थोडंसं माझ्या पण रक्तात होतं. तर मी तबला वाजवायचा. हां हां. तबला, ढोलक, ढोलकी. आणि मी त्यावेळेला एन दत्ताच्या ग्रुपमध्ये असायचं, म्युझिक डायरेक्टर एन दत्ता. मग तुमचं शिक्षण गोव्यात किती झालं? आणि नाही, माझं गोव्यात शिक्षणच नाही झालं. अच्छा. मी उन्हाळ काय करायचा म्हणून माझी आत्या घेऊन गेली मला गोव्या कितव्या मुंबईला. वर्षी? 7-8 वर्षाचा असेल मी. आणि मुंबईला शिक्षण झालं? सगळं मुंबईला, म्युन्सिपाल्टी शाळेत ना. तिथून मग मी विल्सन हायस्कूलमध्ये मॅट्रिक झालो. तोपर्यंत सगळं शिक्षण तिथेच. नंतर मी जे जे स्कूल अपार्टमध्ये ॲडमिशन घेतली, ॲप्लाइड आर्टमध्ये. हो हो. मग त्या दरम्यान म्हणजे दामू केंकरे वगैरे ह्याच्याबरोबर ओळख होती. फक्त त्यांना माहीत होतं की हा दामोअण्णा पार्सेकरांचा पुतण्या, एवढंच माहीत होतं. मग मी ॲडमिशन घेतली तिथे. मग हळूहळू ती आवड निर्माण झाली जे जे स्कूल ॲप्लाइड आर्टमध्ये. मुळात माझे वडील नेपथ्यकारच होते. ते गोव्यात पडदे वगैरे रंगवायचे. त्यांच्या नाटक कंपनी जी आमची होती त्यात नेपथ्याचा सगळा भार माझे वडील करायचे. त्यामुळे थोडंसं अंगात होतं ते. मग मला ती आवड निर्माण झाली. मग दामूच्या हाताखाली शिकून म्हणजे एकांकिका करायचे आम्ही कॉलेजच्या, इंटर कॉलेजिएट म्हणजे भारतीय विद्याभवन. त्यावेळेला सगळे बहुतेक सगळे जे आर्टिस्ट आणि हे बाकीचे जे नेपथ्यकार किंवा कोण बॅकस्टेजची माणसं ते भारतीय विद्याभवनपासून तयार झालेले आहेत. अरविंद देशपांडे काय, विजयाबाई काय, हे सगळे तिथून तयार झाले. तर आम्ही एकांकिका करायचे इंटर कॉलेजिएट. त्यात जे जे स्कूल ऑफ आर्ट, ॲप्लाइड आर्ट हे नेहमी पुढे असायचे. बाकीचे मेडिकल कॉलेज वगैरे सगळे असायचे. पण दामू केंकरेचं कसं स्पेशल होतं सगळं, की
विद्याभवनची जी एकांकिका त्याचं हे जे पहिलं बक्षीस आपल्याला मिळालं पाहिजे त्याप्रमाणे आमची सगळी तयारी असायची. आणि ते हळूहळू मी त्यांच्या सानिध्यात राहिलो. मला कळायला लागलं की हां असं आहे असं आहे. मग विठ्ठल तो आला पुलंकडनं दामूने एक एकांकिका घेतली होती. ती आम्ही सादर केलं. त्यावेळी मला दामूने जरा चान्स दिला होता काय कसं करायचं. त्यात मी काम पण केलं होतं. अच्छा. ते मृदंग वाजवायचं. हां. कारण त्याच्यात पहिली आरती आहे. त्या आरतीपासून सुरुवात होते. ते पण काम करायचा, बॅकस्टेजचं काम करायचा. त्यामुळे ही सगळी आवड निर्माण झाली. नाही, पण मग तुम्ही संगीताकडे जास्ती लक्ष नाही दिलं? होतो संगीत. त्यावेळी माझं संगीत पण चालू होतं. हां. मी दामोण्णा पार्सेकरांच्या वेळेला ते असताना की ते मला रिहर्सल वाजवायला पाठवायचे. आज अमुकचं रिहर्सल आहे, गाण्याची तालीम आहे, तू जा तिकडे ठेका धरून बस. मी ते काम करायचा. नंतर मी नाटकं वाजवायला लागलो. म्हणजे माझ्या स्कूल एजमध्ये मी ते मेळ्याची नाटकं वगैरे असायचं ना, मेळे, त्यावेळी मेळे असायचे गणपती उत्सवात वगैरे, तिथे वाजवायला जायचं. 2 रुपये मिळायचे, बस झाले. असं करून करून ते आवड निर्माण झाली. मग माझा मी ऑर्केस्ट्रात वाजवायला लागलो. तुमची घरची बाबा आर्थिक परिस्थिती कशी होती? नाही, ते तशी खास नव्हती. आई वडील तर इकडे गोव्यातच होते. बाकी काय दामोण्णा तिकडे मुंबईत. मग त्या दामोण्णांबरोबर त्यांचे नाटकाच्या ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय उपजीविकाच नव्हती त्यांची. कुठे राहायचा तुम्ही? गिरगावात प्रार्थना समाजला, अच्छा. रामोहन हायस्कूलच्या समोर. अजूनही आमचा आहे ब्लॉक आहे तिथे. त्यांचा मुलगा आहे तिथे. आम्ही सगळे एकत्रच राहायचे. त्यामुळे घरात आम्ही, माझी आत्या, दामोण्णा आणि मी, त्यामुळे या दामोण्णांबरोबर फिरायचा. दामोण्णा एका बाजूला तबला आणि गोविंदराव पटवर्धन एका बाजूला हार्मोनियम. वा वा. मी मध्ये बसायचा लहान. तर मला सगळं लक्ष असायचं. मी घरी आल्यावर मग दामोण्णांना सांगायचं, अप्पा ते गाणे असं असं ठेका आहे की नाही बरोबर, म्हणून वाजव. मग ते तिथून मी शिकलो की गाणी कशी वाजवायची वगैरे. मग साहित्य संघात हे अंमलदार नाटक वगैरे असलं की भार्गवराव पांगेवर त्या बाबाला बोलव, 2 गाणी तर फक्त आहे, दामू गाणी ललिता केंकरे गाणार आहेत, 2 गाणी वाजवायचे, मला 15 रुपये मिळायचे. असं चाललं होतं सगळं. पण अजून ठेका धरू शकता? हो हो. नाही, हो अजून म्हणजे पण काय तेवढी प्रॅक्टिस नाही आता, कारण मी तर सगळं सोडलं. नंतर क्रिकेट खेळत होतो, क्रिकेट सोडलं त्याच्यानंतर. मग आता तेवढा वेळच नाही मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, ॲप्लाइड आर्ट असल्यानंतर तिकडे सगळं आमचं नाटकाचं सगळं ते, त्यामुळे कुठे मी वाजवत बसणार, ते सोडूनच दिलं. मग ते पण मग अप्लाइड आर्टचा डिप्लोमा घेतल्यानंतर मग तुम्ही नोकरी वगैरे केली नाही? नोकरी होती. मी 33 वर्ष आर्ट डायरेक्टर म्हणून नोकरी केली ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये, तालचेरकर पब्लिसिटीमध्ये 33 वर्ष. त्यामुळे मला खूप एक्सपिरियन्स मिळाला एक्झिबिशनचा. मी अशी मोठी मॉडेल करायचा. सगळं एक्झिबिशन, म्हणजे दिल्लीला आमची कायम एक्झिबिशन असायची. माझ्याकडे 100 कार्पेंटर असायचे आणि सगळं मी हँडल करायचा. एवढं माझ्याकडे. आणि सगळे टॉपचे हे म्हणजे कसं, टाटा, टेल्को, सिमेन्स, ओल्टास असे मोठे आमचे क्लायंट होते. किर्लोस्कर, या सगळ्यांचे. त्यांच्याबरोबर मला खूप फिरायला मिळालं. मॉरिशसला जाऊन आलो, बांगलादेशला जाऊन आलो, नेपाळला जाऊन आलो. की ते सगळे आर्ट मोठे ऑफिसर्स लोक म्हणे बाबाला घेऊन जायचं आहे बाबाला, तर बाबा सगळं करतो. पण मग हे नेपथ्याकडे कसं काय आलं? नेपथ्य म्हणजे विजयाबाईंकडे दामूने मला पाठवलं. त्यावेळी रंगायनची स्थापना झालेली. तर स्थापना झाल्यानंतर विजयाबाईंकडे मी बसायचा. काय विजयाबाईकडे म्हणजे काय हे बघ सगळं, लाईट कसे, काय सेट कसा वगैरे वगैरे. तर आणि बॅकस्टेज सगळं करायचं मी त्यांचं. सगळं बॅकस्टेज, विंगा कशा ॲडजस्ट करायच्या, झालरी कशा लावायच्या, हे सगळं मी आणि अरुण काकडे दोघेजण करायचे ते सगळं. तर विजयाबाईंनी एक दिवस मला सांगितलं की माझ्या संकल्पनेप्रमाणे तू एक हे करायचं, डिझाईन करायचं. ते नाटक होतं कावळ्यांची शाळा. लेखक विजय तेंडुलकर, विजयाबाई डायरेक्टर, आणि मला नेपथ्य करायला दिलं होतं, लाईटिंग आणि नेपथ्य. तर ते राज्य नाट्य स्पर्धेत आम्ही सादर केलेलं. त्या नाटकाला 2रं बक्षीस मिळालं होतं आणि मला नेपथ्याचं 1लं बक्षीस मिळालं. अरे वा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ते बक्षीस मला
बालगंधर्वांच्या हस्ते मिळालं. वा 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 वा. माझ्याकडे अजून फोटो वगैरे आहे त्याचा. म्हणजे ते आयुष्यातलं पहिलंच बक्षीस, पण बालगंधर्वांच्या हस्ते मिळालं. खूप खूप आनंद झाला त्यावेळेला. त्यानंतर मग मला दुसऱ्या वर्षी सुरेश खरेचं सागर माझा प्राण, मी त्या संस्थेत परत त्या नंदकुमार रावतेने मला बोलवून घेतलं, चल रे आमच्याबरोबर पण तू काम कर, ललित कला साधना. तर त्यांच्याबरोबर मी काम करायला लागलो. त्यावेळेला सागर माझा प्राण त्या वर्षी पण मला नेपथ्याचं बक्षीस मिळालं दुसरं. आणि त्याच्यानंतरच्या 2 वर्षी मला प्रकाश योजनेचं बक्षीस, म्हणजे लागोपाठ 4 वर्ष राज्य नाट्य स्पर्धेत मला बक्षीस मिळालं. पण प्रकाश योजना तुम्ही कशी काय शिकला? का तसा तुमचा संबंध काय नाही? नाही, कसं शिकलो की ती एक आवड, की बाबा हा लाईट, हा मूक लाईट असला पाहिजे, कलर असा त्याचा असला पाहिजे. तर ते सगळं बघून बघून ना, मला काय प्रत्यक्षात कोणी सांगितलं नाही की असं, पण विजयाबाईने मला खूप गाईड करायचं. विजयाबाई अगदी बरोबर सांगायचे, हे मला असा लाईट पाहिजे, मला तसा लाईट पाहिजे. मला डिमर आणि स्पॉट हे पण माहीत नव्हतं. एवढ्या सगळ्या विजयाबाई आणि दामू केंकरे, नंदकुमार रावते, मग ते मला स्वतःला द्यायचे, हे तू लाईटिंग तू कर. मी लाईटिंग करायचा इकडे तिकडे बघून वगैरे. मग हळूहळू ते लाईटिंगमध्ये मला खूप रस वाटायला. म्हणजे तुम्ही एकीकडे दिवसभर नोकरी सांभाळून हे नोकरी सगळं सांभाळून करायचं. हे सगळं करायचं. 6 वाजल्यानंतर मी बाहेर पडलो की रात्री 12, 1, 2 वगैरे असे वाजायचे. सगळं आटपून रिहर्सल करून, सगळ्या तालमी करून, इवन मी पुण्याला पण जायचा. नवीन प्रयोग असेल तर 6 वाजता गाडी पकडायचा, सिकंदराबाद एक्सप्रेस, 10 वाजता पोचायचा. रात्रीच्या बसने, त्याच बसने परत 2 वाजता घरी. 7 वाजता घरी पोचलो की आंघोळ करून परत ऑफिसला. कोणाला पत्ता लागायचा नाही की पण खूप नाटकं मजा केली. पहिलं व्यावसायिक नाटक की ज्याचं तुम्ही नेपथ्य केलं त्याचं नाव आठवतं? हो हो. कुठलं केलं? स्वर जुळता गीत तुटे, हां. सुरेश खरेचं प्रोफेशनल नाटक पहिलं. मामा पेंडसे, भावनाबाई, यशवंत दत्त वगैरे हे लोक त्यावेळेला होते. ते कोर्ट सीन वगैरे त्याच्या होते. ते सुरेश खरेचं त्यावेळेला म्हणजे रेडिओवर गाजलेलं नाटक होतं ना, एकांकिका होती. हां, त्याच्यानंतर त्याने ते नाटक केलं आणि ते PSTचा एक प्रोड्युसर होता कापडी म्हणून, त्याने ते प्रोड्यूस केलं होतं. तिथून मग सुरुवातच झाली. मग मी नयन तुझे जादूगार, मोहन तोंडवळकरच्या, नंतर मोहन तोंडवळकरची बरीचशी नाटकं मी केली त्यांची, म्हणजे दार्वेकरांच्या बरोबर. असा तो चालूच झाला त्यानंतर चालूच झाला. नंतर आमची संस्था आली ना स्वतःची, ललित कला साधना. त्या ललित कला साधनाच्या वेळेला अभिजात संस्था होती अनंत काणेंची. तर अनंत काणेंची 1 ते 10 नाटकं शन्नाने लिहिलेली, डायरेक्टर नंदकुमार रावते आणि बाबा पार्सेकर नेपथ्यकार, अशी 10 लागोपाठ नाटकं केली आणि सगळे रिव्हॉल्वरवरती. अच्छा. सगळी. फक्त एकच आम्ही केलं नाही, ते धुक्यात हरवली वाट, ते रिव्हॉल्वरवरती नव्हतं. बाकी सगळी नाटकं सुरूंगपासून सगळी. मला भेट हवी हो, त्याच्यानंतर गुंतता, सूररावयोदय नाही केलं, ते वेगळंच होतं, पण बहुतेक रिव्हॉल्वरची नाटकं. तुम्ही बाबा हे म्हणजे पहिल्यांदा मागे ड्रॉप असायचा, पडदे असायचे. हो. त्याच्यानंतर मग बॉक्स सेट आला. बॉक्स सेट आला. मग तो पहिल्यांदा 14 फूट झाला, मग तो 12 फूट 12 झाला, झाला, आता मग 10 तो झाला. आता 10 झाला, आता 8 सुद्धा लावतात काही 8 पण ठिकाणी, लावतात. 8 पण लावतात. हा सगळा बदल तुम्ही बघितला. तुम्ही नाटकाचं नेपथ्य तयार करताना त्याच्यावरती विचार कसा करता? म्हणजे एक नाटक तुमच्याकडे समजा प्रोड्युसरनं दिलं किंवा दिग्दर्शकानं दिलं, तर ते कशी प्रक्रिया कशी होते सांगा? ते पहिलं आम्ही नाटक संपूर्ण वाचतो. वाचतानाच मी असा प्लॅन करतो, इथून दरवाजा, इथे एंट्री, अमुक येतं, मग हे सगळं. तर असा प्लॅन केल्यानंतर मग मी त्याचं मॉडेल करतो. ते मॉडेल डायरेक्टरकडे ठेवतो, हे मला असं असं वाटतं, तर तुम्हाला ह्याच्यात काय बदल करायचे असतील तर करा. इकडे डोर इथे पाहिजे, मला इकडे पाहिजे. त्याप्रमाणे काय आत्ताचे डिरेक्टर माझं मॉडेल घेऊन बसतात, त्याच्यावरून सगळं डायरेक्शन करतात. अच्छा. सगळं म्हणजे वर्किंग, एंट्री कुठून गेली पाहिजे, एंट्री हे आपल्याला हे नाही बरोबर वाटत, कारण टोटल मॉडेल पुढ्यात मिळाल्यानंतर त्यांना ते सोपं वाटते.